नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात आयचे मुख्य खबरो. दुसऱ्या टप्प्याच्या ग्रामपंचायत निवडणुकीसाठी अधिसूचना जारी. ग्रामपंचायत निवडणुकीसाठी कोविड-19 SOP अनिवार्य. जिल्हाधिकारी डॉक्टर हरीश कुमार. मागणी पूर्ण जायन जाल्यान ग्रामपंचायती निवडणुकेक बहिष्कार. अंकोला रंगभूमी कलाकार. आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात 11 कोरोना पॉझिटिव्ह केसेस. आता सविस्तर खबरो. मान्य कामगार आणि साखर मंत्री शिवराम हेबारेमी आज बेंगळूरच्या विकास सौदा कार्यालयात राज्य कामगार कल्याण मंडळाची 90वी सभा मंडळाचे सदस्य आणि अधिकारी बरोबर केली. या सभा भितर राज्यातल्या कामगारांच्या सामाजिक सुरक्षेसाठी योजना आणि सुविधांचेर चर्चा करून अधिकारी आवश्यक सल्ला दिले. ह्या वेळार कामगार कल्याण मंडळाचे आयुक्त, कामगार विभाग आयुक्त, कामगार नेते, मंडळाचे सदस्य आणि अधिकारी उपस्थित असले. दुसऱ्या टप्प्याच्या ग्रामपंचायत निवडणुकीसाठी अधिसूचना जारी. ग्रामपंचायतीचे दुसऱ्या टप्प्यातल्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी अधिसूचना जाहीर केला आणि डिसेंबर 11 तारखेच्या नामपत्र स्वीकार करची प्रक्रिया सुरू झाली म्हणून जिल्हाधिकारी डॉक्टर हरीश कुमार यांनी माहिती दिली. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या न्यायालय सभागृहात ग्रामपंचायती निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याच्या अधिसूचनाबद्दल पत्रकारांकडे बोलत असताना त्यांनी सांगितले की दुसऱ्या टप्प्याभितर जिल्ह्याची निवडणुका शिर्शी, सिद्धापूर, यल्लापूर, मुणगोड, हळियाळ, दांडेली आणि जोड्या तालुक्याच्या 120 ग्रामपंचायतीत कुल 665 बुथात मतदान जातले. दुसऱ्या टप्प्याच्या निवडणुकीसाठी डिसेंबर 11 तारखेच्या नामपत्र स्वीकार करची प्रक्रिया सुरू झाला आणि 16 तारखेक नामपत्र दिवची अखेरचो दिवस उरतलो. डिसेंबर 17 तारखेक नामपत्र तपासणी जातली आणि डिसेंबर 19 तारखेक उमेदवाराक अर्ज फाटी घेवचे अखेरची तारीख उरतली. डिसेंबर 27 तारखेक सकाळी 7 ते सांजे 5 वाजेपर्यंत मतदान जातले आणि डिसेंबर 30 तारखेक मतमोजणी जातली असे डॉक्टर हरीश कुमार यांनी सांगले. कोविड-19 भितर राज्य निवडणूक आयोगान ग्रामपंचायतीच्या सार्वजनिक निवडणुकीसाठी SOPचे पालन करचे बंधनकारक केला. उमेदवारान फक्त 5 समर्थकांबरोबर मास्क घालून सामाजिक अंतर पाळून निवडणुकीसाठी प्रचार करू जाय. कोविड-19 संक्रमित मतदारांना PPE किट घालून मतदान करच्याक अवकाश दिला. उमेदवारांना आचारसंहितेचे पालन करचे आवश्यक असा. तसेच खंयचे बिन उमेदवारान विविध जाती आणि समुदाया भितर परस्पर द्वेष निर्माण करतो काम करू जायना. तसेच दुसरे उमेदवाराले खासगी वागणुकीबद्दल बातमी प्रसार करू जायना. उमेदवारान बुथापासून 100 मीटर अंतराचेर मतदानासाठी प्रचार करू जायना. यापटी उमेदवारांच्यान मतदाराक गाडीचेर हाडचे व्हरचे काम करू जायना म्हण जिल्हाधिकारी डॉक्टर हरीश कुमार यांनी सांगला. निवडणूक लढच्या प्रत्येक उमेदवाराला खर्चाक मर्यादा उरना जालान प्रत्येक उमेदवाराक तेंगल हिशोब दिवच पडटलो. केरवडी श्री दुर्गादेवीची कार्तिक मास जात्रा 12 डिसेंबराक. केरवडी श्री दुर्गादेवीची कार्तिक मासातली जात्रा वर्ष पद्धतीप्रमाणे 12 डिसेंबरात जातली. 12 तारखेक सांजेचे 4 वाजताना श्री दुर्गादेवीची श्रंगारील मूर्ती पालखेत विराजमान करून वनात प्रस्थान जाता. वयतना पारंपरिक पद्धतीच्या रीतिरिवाजाप्रमाणे धुत्यार ह्या जाग्यार एक कुटुंबाले आर्त आणि एक कुटुंबाले केळी आणि फुला स्वीकारून वनात वयता. वनात धार्मिक कार्यक्रम जाऊन वर्साक वनभोजन जाताले. या वर्सा वनभोजन रद्द केला. वनभोजनाच्या बदलाक लघु प्रसाद वितरण करतले. परत देवळाकडे येताना वाटेर भक्ताल्या तोंडात आरती स्वीकारतेर श्री दुर्गादेवी देवळाकडे येऊन पालखी 5 वेळा श्रीच्या देवळाक हर हर महादेवाच्या गजरात प्रदर्शन काढता. नंतर उत्सव मूर्ती पालखेतल्यान देवळात गर्भगुडेत विराजमान जाऊन आरती प्रसाद वितरण जाता. या वर्साक मनोरंजनाचो सांस्कृतिक कार्यक्रम कोविड महामारी लागून रद्द केला. सगळे भक्तान मास्क आणि सामाजिक अंतर पाळण श्रीचे दर्शन घेऊन कृतार्थ जावचे असे श्री दुर्गादेवी कमिटी केरवडी हेमी कळयला. मागणी पूर्ण जायना जाल्यार ग्रामपंचायत निवडणुकेक बहिष्कार. अंकोला रंगभूमी कलाकार. गेल्या 10 महिन्याच्यान कोविड महामारी लागून बंद आशिल्ले
जास्तीत जास्त व्यापार कार्यक्रम हळूहळू सुरू झाले जाल्यार उत्तर कन्नड जिल्ह्याच्या भागात रंगभूमी कलाकाराक सरकाराला या भेदभावाच्या धोरणेन पोटा चिमट काढला अशा या सरकाराविरुद्ध रंगभूमी कलाकार अंकोला या संस्थेचे अध्यक्ष श्री नागराज जांबावळेकर हेमी आक्रोश व्यक्त केलो. माध्यमाकडे उलयतना तेमी म्हणले की जिल्ह्यात कितलकी कलाकार आसात रंगभूमी, यक्षगान, संग्याबाळ्या, लोककला कलाकार, रंगमंच व्यवस्था, उजवाड येवजण, ध्वनी संयोजन, रंगवण व्यवस्था, प्रिंटिंग प्रेस असे कितीतरी तरेचे कलाकार आज कोविड महामारी लागून धंद बंद करून कुटुंबाचेर उपवासाची वेळ येला. कला ही आपले जीवन समजून आयुष्य काडच्या या कलाकाराक सरकारान उत्तर कन्नड जिल्ह्यात मात्र कार्यक्रम सुरू करूंक परवानगी दिली ना. दक्षिण कन्नड जिल्ह्यात तांकां परवानगी दिला. आमकांच परवानगी कित्याक ना असो प्रश्न या कलाकारान सरकाराक केला. सरकार आली निवडणूक कार्यक्रम, सरकार आली इलेक्शनाची मिरवणूक, लग्न समारंभ सगळे जातात जाल्यार नाटकच कित्याक नाका. बंद कर जाल्यार सगळे बंद करा आणि असोच जर भेदभाव करत उरलो तर आमकां विश दिया, आमी मरूंक तयार आसात अशें कलाकाराल्या कुटुंबान म्हटलां. जर एक आठवड्यात नाटक करूंक उत्तर कन्नड जिल्ह्यात सरकार परवानगी दिना तर येवच्या ग्रामपंचायत निवडणुकीक कलाकाराले कुटुंब सामुहीक मतदान बहिष्काराचो निर्णय घेतले अशें तेमी आपले दुःख व्यक्त केले. राज्य सरकारान विधानसभेत गोहत्या निषेध कायदो मंजूर केला. त्याच्याबद्दल आज यल्लापूर शहराच्या श्री ग्रामदेवी मंदिरात विश्व हिंदू परिषदेतर्फेन विशेष पूजा केली. ह्या वेळार देवस्थानच्या प्रांगणात गाईल पूजा करून गोड खावन आनंद साजरा केलो. ह्या वेळार विश्व हिंदू परिषद तालुका अध्यक्ष, सदस्य आणि हिंदू कार्यकर्ता उपस्थित आशिल्ले. कन्नड चित्रपटाचे प्रसिद्ध अभिनेता श्री पुनीत राजकुमार आणि मान्य कामगार आणि सचिव श्री शिवराम हेबार यांनी कृषी मंत्री श्री बी.सी. पाटील हेमगेले निवासस्थानात भेट केली. ह्या वेळार कृषी मंत्री श्री बी.सी. पाटील हेमी उपस्थित आशिल्ले. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 11 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. कारवार 3, अंकोला 1, कुमटा 2, होन्नावर 5 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तसेच आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 20 कोरोना रुग्ण बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. कारवार 3, कुमटा 3, भटकळ 1, शिर्शी 5, सिद्धापूर 3, यल्लापूर 2, मुनगोड 2 आणि हळयाळ 1 कोरोना रुग्ण बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 13,995 कोरोना रुग्ण मिळाले असतात. तसेच 13,715 कोरोना रुग्ण बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जातात. अजूनही 99 कोरोना रुग्ण उपचार घेतले असतात. तातूंत भितर 27 कोरोना रुग्ण हॉस्पिटलात आणि 72 होम आयसोलेशनात उपचार घेतले असतात. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 181 लोकांले मरण झाले असा. इतल्यान आयची कारवार प्लस कोंकणी न्यूज हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूजचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.